नमस्कार. कैरीचा सीझन असल्यामुळे आपण कैरीचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. पण सीझन संपल्यावरही वर्षभर कैरी खाता यावी म्हणून आज आपण वर्षभर टिकणारी कैरीची चटणी बनवली आहे. प्रवासाला जायचे असेल तर चपातीबरोबर फक्त ही चटणी घेतली तरीही कुठल्याही भाजीची आवश्यकता नाही आणि ही टिकाऊ असल्यामुळे प्रवासात खराबही होणार नाही. एखादी भाजी मुलांना आवडत नाही त्यावेळेस त्यांना ही चटणी चपातीवर लावून रोल करून टिफिनला देऊ शकता. वर्षभर टिकणारी कैरीची चटणी बनवण्यासाठी 1 किलो गावरान व ताजी कैरी घेतली आहे. ह्या कैऱ्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. ह्यावर धूळ व कचरा असतो. देठाच्या भागावर चीक असतो. त्यामुळे धुवून घेतल्या तर ते सर्व निघून जाते. जास्त गर मिळण्यासाठी कैऱ्या मोठ्या आकाराच्या घेतल्या आहेत. ह्या अशा पद्धतीने चोळून धुतल्या तर त्यावरील पावडर चीक हे सर्व निघून जाईल. कैऱ्या धुतल्या आहेत. ह्या सुती कापडाने पुसून घेऊया. पूर्णपणे कोरड्या केल्या तर चटणी वर्षभर टिकते, खराब होत नाही. जर कुठे चुकून ओल्या राहिल्या असतील तर पूर्णपणे कोरडे होण्यासाठी 15 मिनिटे फॅनखाली ठेवूया. तोपर्यंत मसाला बनवूया. बडीशेप 1 छोटा चमचा, मेथीदाणे पाव छोटा चमचा, जिरे 1 छोटा चमचा, काळी मिरी अर्धा छोटा चमचा, ओवा पाव छोटा चमचा, हिरवी वेलची 5, कांद्याचे बी पाव छोटा चमचा. सर्व मसाले 2-3 मिनिटे लो फ्लेमवर भाजूया. मसाल्यांचा फ्लेवर टिकून राहण्यासाठी आपण हे थोडेसेच भाजणार आहोत. मसाल्यांमुळे ही चटणी खूपच चविष्ट होते. मसाले भाजल्याचा सुवास यायला सुरुवात झाली आहे. हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवले आहे. थंड झालेले सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यात घालूया. बारीक पावडर करून घेऊया. अशा पद्धतीने बारीक पावडर केली आहे. कैऱ्याही कोरड्या झाल्या आहेत. सुरुवातीला देठाकडचा भाग काढून टाकला आहे. आता आपण कैऱ्यांचे साल काढून टाकूया. कैऱ्या मोठ्या असल्यामुळे साल काढायला सोपे जाते. कैऱ्या आतून पांढऱ्या आहेत. ह्या सर्व कैऱ्या कडक आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. इथे आपण ताज्या कैऱ्या घेतल्या आहेत. ह्या आतून पिवळ्या नाहीत. सर्व कैऱ्यांचे साले व देठे काढून टाकली आहेत. आता ह्या सर्व कैऱ्या किसून घेऊया. किसणी मोठ्या होलची घेतली आहे. कैरी मोठी असल्यामुळे किसायला सोपे जाते. ह्यापासून आपण जी चटणी बनवत आहोत त्याचा मसाला ताजा बनवणार आहोत. त्यामुळे ही मसालेदार चटणी जशी चविष्ट होणार आहे तशीच ती हेल्दीही होणार आहे. ह्यात आतमध्ये कोय आहे. जर कैरी कोवळी असेल तर त्याची चटणी चांगली होत नाही. सर्व कैऱ्या किसून घेतल्या आहेत. कैरीचा किस मोठा मोठा केला आहे. कैरीमुळे ही चटणी पौष्टिक होते त्यामुळे ही उन्हाळ्यात अवश्य खावी. किसलेल्या कैऱ्या एका बोलमध्ये काढून घेतल्या आहेत. त्यात पाऊण किलो साखर मिक्स करूया. साखरेऐवजी गूळ घेऊ शकता किंवा अर्धा गूळ व अर्धी साखर घेऊ शकता. कैरी जास्त आंबट असेल तर साखरही जास्त घालावी. आपण गावरान कैऱ्या घेतल्या आहेत. तुम्ही तोतापुरी कैरी घेतली तर साखरेचे प्रमाण कमी घ्यावे. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. अशा पद्धतीने साखर अगोदरच मिक्स केल्यामुळे ती लवकर विरघळेल. जाड तळाच्या कढईत मिश्रण ओतूया. गॅसची फ्लेम लो आहे. साखर घातल्यामुळे मिश्रण पातळ झाले आहे. साखर थोडीशी विरघळली आहे. आता हे थोडेसे घट्ट करून घेऊया. ह्याला शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतात. चटणी तळापासून हलवली की ती करपत नाही. उकळी आल्यावर 8 ते 10 मिनिटे शिजवून घेऊया. कैरीचे पदार्थ उन्हाळ्यात खाल्ल्याने डिहायड्रेशन, उष्णता वाढणे, उत्साह न वाटणे, तोंडाला चव नसणे व अजून अनेक उन्हाळ्यातील समस्यांवर ही चटणी गुणकारी आहे. साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करते. 1 किलो कैरीला पाऊण किलो साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. किंवा तुम्ही किस केला तर किस मोजून घ्यावा व जेवढा किस असेल तेवढीच साखर घ्यावी. मिश्रण घट्ट झाले आहे. मिश्रण बोटावर घेतले तर ते मधासारखे बोटाला लागत आहे. इथे आपल्याला पाक करायचा नाही. ह्यात काळे मीठ 1 छोटा चमचा. ह्याने चटणी खूप चटपटीत होते.
काश्मीरी लाल तिखट 2 छोटे चमचे. हे चवीला कमी तिखट असते. ह्याने चटणीला रंग छान येतो. हळद पाव छोटा चमचा. अर्धा छोटा चमचा मीठ. व्यवस्थित मिक्स करूया. लो फ्लेमवरच ही चटणी छान होते. तुम्हाला चटणी जास्त तिखट आवडत असेल तर तिखटाचे प्रमाण वाढवू शकता. आंबट, गोड, तिखट चवीची ही पौष्टिक कैरीची चटणी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. शेवटी भाजलेल्या मसाल्यांची पावडर. ही कैरीची चटणी फ्रीजमध्ये वर्षभर टिकते. फ्रीजमध्ये न ठेवताही टिकू शकते, पण आपल्याकडे वातावरणात नेहमी बदल होतात, त्यामुळे फ्रीजमध्येच ठेवावी. मिश्रण थोडेसे घट्ट झाले आहे. जास्त घट्ट करू नये, कारण थंड झाल्यावर हे अजून घट्ट होते. ह्यावर शाईन आले आहे. कैरीची वर्षभर टिकणारी गुणकारी आंबट गोड व तिखट चटणी तयार आहे. गॅस बंद करूया. ही पुरी, पराठा, थेपला, ब्रेड किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. ही तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता. ही ब्रेडला लावून चपातीचा रोल करून मुलांना देऊ शकता. चटणी थंड झाली आहे. हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवूया. काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी केली आहे. ही अजिबात ओलसर नाही. ह्या चटणीसाठी आपण जी भांडी वापरतो ती कोरडी असावी. तयार आहे कैरीची आंबट गोड व तिखट चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.